पडक्या घरात कोण मुक्कामाला जातंय का असा खोचक टोला सदाभाऊ खोत यांनी जयंत पाटलांना लगावलाय। राष्ट्रवादी विलीनीकरणाच्या सुरू असणाऱ्या चर्चांवर खोतांनी हा टोला लगावला। राष्ट्रवादी विलीनीकरणाबाबत जयंत पाटील आणि अजित पवारांमध्ये चर्चा सुरू होती असं शरद पवारांच्या पक्षाकडून सांगण्यात आलेलं होतं। यावरून खोत यांनी हा टोला लगावलाय। दादा दोन राष्ट्रवादी एक करायला माझ्याकडे झलपाट मारत होत। अरे दादा केवढा मोठा माणूस, ते गेले तर महाराष्ट्र रडला। दादा तुमच्याकडे झलपाट का मारतील? काही 50 आमदार आहेत म्हणून मारतील का? कशाला मारतील? पडक्या घरात कोण मुक्कामला जाईल का हो? कशाला कोण जाईल? पण ते कधी खऱ्याच्या गावात राहिलीच नाही। त्यांचा मुक्काम खोट्याच्याच गावात।